चतुर, कोल्हा आणि कावळा. चतुर, कोल्हा आणि कावळा. एका उन्हाळ्याच्या दिवशी एका कावळ्याला झाडावर पोळीचा मोठा तुकडा मिळाला. तो आनंदाने तो तुकडा चोचीत धरून झाडाच्या फांदीवर जाऊन बसला. तेवढ्यात एक हुशार कोल्हा अन्नाच्या शोधात तिथे फिरत होता. त्याची नजर कावळ्याच्या चोचीतल्या तुकड्यावर पडली. त्याने एक युक्ती आखली. कोल्हा गोड आवाजात म्हणाला, कावळा दादा, तू किती सुंदर दिसतोस. तुझे काळे पंख मोरासारखे चमकत आहेत. मला खात्री आहे की तुझा आवाजही खूप गोड असेल. कृपया मला एक गाणं ऐकवशील का? स्वतःची एवढी स्तुती ऐकून कावळा खुश झाला. तो गाण्यासाठी चोच उघडतो आणि त्याच वेळी पोळीचा तुकडा खाली पडतो. कोल्ह्याने तो तुकडा पटकन उचलला. आणि आनंदाने खात तिथून निघून गेला. कावळा मात्र दुःखी होऊन बघत राहिला. तात्पर्य: खोट्या स्तुतीला भुलू नये. आपल्याच गर्वामुळे आपले नुकसान होऊ शकते.